नमस्कार मित्रांनो, आज आपण वृक्षासन म्हणजे ज्याला आपण इंग्लिशमध्ये ट्री पोज असे म्हणतो ते आसन आपण आज करणार आहोत। तर मित्रांनो, ह्या आसनामध्ये महत्त्वाचं म्हणजे आपल्याला बॅलन्स करायचं असतं, तर ते आपल्याला करायचं आहे। ते बॅलन्स कसं करायचं आणि ते कसं शिकायचं हे आपण या आसनामध्ये या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत। तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्यासोबत जर करत असाल तर नक्की करा। सोबत केल्याने तुम्हाला काय डाऊट्स आहेत तुम्ही विचारू शकता या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये। आणि आतापर्यंत जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर नक्की करा। अशा नवनवीन व्हिडिओसाठी हे चॅनल तुम्हाला नवनवीन व्हिडिओ देईल, तर त्यासाठी हे चॅनल सबस्क्राइब करा आणि आपल्या आप्तजनांमध्ये आपल्या मित्रांमध्ये या व्हिडिओला किंवा या चॅनलच्या लिंकला नक्की शेअर करा। तर मित्रांनो, प्रथम जी स्थिती आहे त्यामध्ये आपल्याला दोन्ही पाय सोबत ठेवायचे, हात बाजूला ठेवायचे आणि आपण राईट साइडला म्हणजे राईट पाय आपल्या लेफ्ट थायवर आणायचा आहे। तर त्यासाठी आपण काय करायचं आहे की आपला जो पाय आहे फोल्ड करायचा आहे अशा पद्धतीने आणि त्यानंतर आपल्याला जे अँकलला पकडायचं आहे आणि आपली जी टाच आहे ती आपल्या थायवर रूट ऑफ द थाय म्हणजे थायच्या एकदम क्लोज घेण्याचा प्रयत्न करायचा। आपल्या शिंडीकडे जेवढं जवळ घेता येईल तेवढा जवळ घेण्याचा प्रयत्न करायचा आहे। त्यानंतर जवळ घेतल्यानंतर लक्ष ठेवायचे की आपला जो गुडघा आहे तो गुडघा समोर आला नाही पाहिजे किंवा जास्त पाठीमागे नाही गेला पाहिजे। ठीक आहे, तर हा गुडघा काय करायचा आपल्याला बाजूला घेण्याचा प्रयत्न करायचा ह्या साईडला। जर उजवा गुडघा असेल तर उजव्या साईडला, डावा गुडघा असेल तर डाव्या साईडला। त्यानंतर आपल्याला हात जोडायचे आणि कोणत्याही एका पॉइंटवर तुम्हाला फोकस करायचा आहे, जेणेकरून तुम्ही डिस्टर्ब होणार नाही आणि जेणेकरून तुमचं झाड जे आहे जास्त वेळ हलणार नाही। तर मित्रांनो, अशा प्रकारे काय करायचं आपल्याला, हा गुडघा जो आहे साईडला गेल्यानंतर आपल्याला हात जोडायचे, फोकस करायचा एका पॉइंटला आणि बॅलन्स करायचा। त्यानंतर तुम्ही कम्फर्टेबल झाल्यानंतर हा हात जोडलेले हात जे आहेत आपल्याला हळूहळू वरती घेऊन जायचे आणि नंतर रिलॅक्स व्हायचं। तर मित्रांनो, यामध्ये आपण घाई ही करतो की आपण पाय जो आहे तो जास्तीत जास्त वर टेकवण्याचा प्रयत्न करतो। बऱ्याचदा तुम्ही योगा क्लासला गेला असता, शिक्षकांनी सांगितलं, योगा टीचरने सांगितलं की आपल्याला वृक्षासन करायचं, लगेच तुम्ही पाय उचलता आणि लगेच एकदम वरती घेऊन असं उभा राहता। तर नाही, तुम्हाला काय करायचं, तुम्ही सुरुवातीला ह्या ठिकाणी बॅलन्स करण्याचा प्रयत्न करा। तुमचं वेट जास्त असेल, तुम्हाला बॅलन्स होत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने फक्त काय करायचंय, आपली हील इथपर्यंत, आपले बोट पायांची बोट जी आहे खाली टेकलेली आणि हील जी आहे त्या दुसऱ्या पायाच्या अँकलला लागेल। त्यानंतर तिथे ठेवल्यानंतर बॅलन्स होतंय का बघायचंय, होतंय। त्यानंतर वरती ठेवायचे, इथं बॅलन्स होतंय का, होतंय का बघायचंय, स्वतःला विचारायचं, 2-3 वेळा विचारायचं आणि नंतर या ठिकाणी बॅलन्स झाल्यानंतर आपल्याला पाय जो आहे थायकडे घेण्याचा प्रयत्न करायचा। या ठिकाणी घेतल्यानंतर आपल्याला बॅलन्स, चेस्ट जी आहे ती खाली अशी न राहता बॅक स्ट्रेट, चेस्ट अप, चिन पॅरलल टू ग्राउंड अशी ठेवायची आणि बॅलन्स करण्याचा प्रयत्न करायचा। बॅलन्स झाल्यानंतर बघा अशा पद्धतीने होत असेल, ठीक आहे, मग हळूहळू शांत पूर्ण लक्ष आपल्या श्वासांवरती ठेवायचं। यामध्ये महत्त्वाचा म्हणजे श्वास आहे। जोपर्यंत तुम्ही श्वासांवरती लक्ष ठेवाल, डिस्टर्ब होणार नाही आजूबाजूच्या आवाजाने, तोपर्यंत हे आसन तुम्ही जास्तीत जास्त वेळा नाहीतर अशा पद्धतीने करू शकता। तर त्यासाठी आपल्याला काय करता, जो खालचा पाय आहे तो फर्म करायचा एकदम खाली, हा जो पाय आहे अशा पद्धतीने ठेवायचा आहे की आपल्याला जो कम्फर्टेबल राहील जास्त वेळ। हा गुडघा जो आहे दुसऱ्या बाजूला म्हणजे डाव्या साईडला हा फेस करेल, चेस्ट अप राहील, समोर बघायचे, कोणत्याही एका पॉइंटवर फोकस करायचे, हात जॉईन करायचे आणि इथं बॅलन्स करायचे। सुरुवातीला डोळे बंद नाही करायचे, ज्यावेळेस तुम्ही या आसनामध्ये परफेक्ट होताल त्याच वेळी डोळे बंद करायचे, नाहीतर आपण पडण्याची शक्यता ही जास्त असते। तर मित्रांनो, ही जर प्रॅक्टिस करताना तुम्ही सगळ्यात अगोदर बघितलं, असं बॅलन्स करून बघितलं, ठीक आहे, कशाचाही सपोर्ट न घेता, तर तुम्ही जास्त असं होता, ठीक आहे, किंवा डायरेक्ट पाय खाली येतो। तर हे काय असतं, मनात एक भीती असते की आपण पडत, ठीक आहे, पडण्याची जी भीती आहे घालवण्यासाठी आपण काय करायचंय, वॉलच्या बाजूला उभा राहायचे अशा पद्धतीने, सपोर्ट घ्यायचा, पूर्ण सपोर्ट नाही घ्यायचा, 100% असा हात नाही ठेवायचा किंवा डायरेक्ट काही जण असं येतात भिंतीला असे पाय ठेवतात आणि हे झालं आमचं वृक्षासन, असं नाही करायचं। आपला सपोर्ट हा थोडासा असेल, म्हणजे अशा पद्धतीने एक हात असा ठेवायचा आणि एखाद्या बोटाने सपोर्ट घ्यायचा, म्हणजे बॅलन्स होतंय का बघायचंय, हलतंय, मग नंतर भिंतीजवळ उभा राहिल्यानंतर आपली जी भीती आहे पडण्याची ती कमी होते आणि जेणेकरून आपण आसन चांगल्या पद्धतीने करू शकतो। तर मित्रांनो, यामध्ये महत्त्वाचं म्हणजे जे कॉन्सन्ट्रेशन आहे ते आहे
आणि यामुळे हे आसनाचा फायदा म्हणजे आपलं कॉन्सन्ट्रेशन पॉवर, फोकस पॉवर जे आहे, एखाद्या कामावर ध्यान देणं किंवा लक्ष केंद्रित करण्याची जी पॉवर आहे ती वाढते. हे आसन विद्यार्थ्यांसाठी जे अभ्यास करतात, UPSCचा अभ्यास करतात किंवा स्पर्धा परीक्षा म्हणा किंवा जे शाळेतली मुलं आहेत त्यांच्यासाठी हे आसन उपयुक्त आहे. कारण या आसनाचा फायदा असा आहे की कॉन्सन्ट्रेशन जे अभ्यासामध्ये लागतं ते या आसनामुळे येतं. तर मित्रांनो, या आसनाची प्रॅक्टिस केल्यानंतर एक तर आपल्या पायांची मसल्स ही मजबूत होतात, आपली नजर जी आहे एका ठिकाणी केंद्रित झाल्यामुळे आपलं ध्यान विकसित होतं. अशा पद्धतीने याचे फायदे आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आसन करताना कधीही पाय आपल्या गुडघ्यावर ठेवायचा नाहीये. ठीक आहे. ही जी जॉईंट्स आहेत या जॉईंट्सच्या भागावर आपल्याला काही जणांना सवय असते उचलतात आणि डायरेक्ट गुडघ्यावर येतात. जर पडला तर हा गुडघा तर जाईलच. ठीक आहे. तर त्यामुळे हा इथं न ठेवता आपल्याला काय करायचं आहे, थोडा वरती ठेवायचा. जर इथं जमत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने शिनबोन किंवा आपले शिनबोन नाही, आपली जी काफस आहे त्या साईडला ठेवायचं, पण गुडघ्यावर ठेवायचा नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण फक्त एक्सप्लेनेशन दिलंय की हे आसन कसं करावं आणि कशा पद्धतीने आपण जे आसन आहे परफेक्ट करू शकतो. तर या आसनामध्ये पुन्हा एकदा आपण दाखवू की कशा पद्धतीने स्टेप्स आहेत. त्या दोन्ही पाय सोबत ठेवलेत आपण. ज्यानंतर आपल्याला डाव्या साईडनं करायचंय, म्हणजे उजवा पाय उचलायचा आहे, फोल्ड करायचा आहे आणि जेवढं शक्य होईल तेवढी हील वरती घ्यायची, बॅलन्स करायचे, फोकस फोकस, कोणत्याही एका पॉइंटवर फोकस फोकस फोकस, आणि एकदा बॅलन्स झालं की हात जोडायचे आणि तिथंच थांबायचं. यानंतर तुम्ही ॲडव्हान्स प्रॅक्टिशनर असाल तर हळूहळू आपल्या ॲडव्हान्स स्टेजेस वाढू शकता. जर ॲडव्हान्स प्रॅक्टिशनरसाठी हे जर आसन पाहिजे असेल तर तुम्ही जी आपली खालची हील आहे ती ऑफ दी मॅट करायची, पंजावर यायचं अशा पद्धतीने आणि तिथं हे आसन करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे आपण आसन जे आहे ते करू शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, या व्हिडिओमध्ये दिलेल्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे आम्हाला नक्की कळवा. आणि आतापर्यंत जर तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन व्हिडिओसाठी हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या आप्तजनांमध्ये मित्रांमध्ये नक्की शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.